दादा नमस्कार, मी सचिन चव्हाण नेरी सीडमधून आलेलो आहो. आपलं नाव सांगा. नमस्कार दादा, माझं नाव किशोर गुलाबराव लोडक, मुक्काम पोस्ट सुकळी नंदापूर, जिल्हा तालुका जिल्हा अकोला. हो का. आपण कोणता मूग पेरलेला आहे साहेब? हे डेअरी कंपनीचं आहे. हो का. नेरी सीडचा उन्हाळी मूग पेरलेला आहे. हो, हो. किती एकर पेरलेला आहे साहेब? आपण ह्या तुम्हाला की एकच बॅग आहे. हो का. तर बियाणं कुठून घेतलं होतं साहेब? बोरगाव मंजूर. हा, बोरगाव मंजूरून बियाणं घेतलं. नेरी सीडबद्दल काय वाटते या उन्हाळ्या मुगाबद्दल? चांगलं वाटतं. माझ्या बरोबर जे होते त्याचे वखरले, पण माझं चांगलं आहे. हो का. तर किती दिवसांनी जर्मिनेशन झालं सर? हे काय 4-5 दिवशी दिसला म्हणलो. हो का. लोकांच्या सारखं पेक्षा तुमचं रोगराई वगैरे कमी आहे याच्यावर. हो हो. फवारणी किती झाली साहेब? फवारणी 3-4. 3-4 फवारणी झालं. अपेक्षित उत्पन्न किती होतं याच्यात हां? किती उत्पन्न येईन अशी आशा आहे? याच्यात एकरी 6 लागायला पाहिजे, 3 लागायला पाहिजे याच्यात. हो का. अर्धा एकर जागा आहे. हो हो का. एकरी ती 6 लाख क्विंटलचं उत्पन्न अपेक्षित आहे. हो. यंदा पहिलंच वर्ष होतं का आपलं? पहिला अनुभव घेतला फक्त. हो, अनुभव घेतला का? तर इतर लोकांनी तुमच्या बरोबरच्या लोकांनी वखरले? वखरले. हो का. अदरवाईज कंपनीचे. हो. पण तुमचा नेरी सीडचा उन्हाळी मूग असल्यामुळे तुम्हाला वखराची हे नाही आली समजा. नाही. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता, हा यांचा लोढम काकाचा उन्हाळी मूग आला. सुकळी नंदापूरमधला प्लॉट आहे. यांनी अर्धा एकर फक्त नेरीचा उन्हाळी मूग पेरला. यांचं असं म्हणणं आहे की बा माझ्याबरोबर शेतकऱ्यांनी पेरला, त्यांचा अक्षरशः वखरला मूग. यांनी जबरदस्त प्लॉट बसलेला आहे. हा एकसारखा प्लॉट आहे. याला मालाची मात्रा बी पाहू शकता आपण. लोडम काका आपला मोबाईल नंबर वगैरे सांगा. 9307 हां 7161 89. आपण शेतकरी मित्रांना काय सांगू शकता बा नेरी सीडबद्दल? नेरी सीडबद्दल कारण की बियाणं एकदम चांगलं वाटलं बा आम्हाला. हां, प्रत्येक शेतकऱ्यांना पेरण्यात यावे अशी तुमची इच्छा आहे. हा. आणि याच्यामुळे शेतकऱ्या उत्पन्नात वाढ होईल असं तुमचं म्हणणं आहे. हा. धन्यवाद काका आपण केलेल्या याच्याबद्दल.